नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. दोळो उजुडू बोगवेचे ज्ञानेंद्रिय. वेद प्रकार साक्षात विष्णू पंचभूतांस जन्म द्याला. पंचभूतांसनो पंचेंद्रिय ते सृजन दाले. आकाशांसनो कान, वायूंसनो चाम, अगिंसनो डोळे, पाण्यांसनो जीभ आणि भूमी नेलांसनो नाक. मनुष्य देहते अति सूक्ष्म आणि अत्यमूल्य अंग म्हटल्यार दोळो. मनुष्यते वेगाचे ह्या जीवनांत एका सकाळी उठून राती निजवतेसरो दोळ्यास मस्त काम असा. आयच्या ह्या कंप्युटर युगांत मस्त वेळ कंप्युटर वीक्षणे, मोबाईल वीक्षणे आणि उण्या नाहीतर चड उजुडांत मस्त वेळ काम करूये ते अनिवार्य ह्या पुरा दोळ्यास मस्त ಒತ್ತಡ हाडता. खैलव एक विलंब नसताना मेदुळास संदेश रवाने करूये काम दोळ्यास. ह्या दोळे ते रक्षणे करूये अति अगत्य. आयच्या आमचे स्टुडिओस वैद्य लोक प्रतिबिंब ह्या कार्यक्रमस डॉक्टर मनोहरा ये प्रभू हे आमचे ಒಟ್ಟು स्टुडिओस आयलसत. ह्यास नमस्कार आणि ह्या कार्यक्रमस मोगाचे स्वागत. नमस्कार. हेंचे ಒಟ್ಟು संवाद कार्यक्रम आरंभ करूये अद्दी हेंते एक परिचय बघून घेऊन हव्या. डॉक्टर मनोहरा ये प्रभू हेंते गाव मरोळी कोड्यालो. श्री अनंत प्रभू इरुवैलू आणि श्रीमती सुनीता प्रभू हेंचे सुपुत्र. ह्यास दोग बहिण्यो, थोरले बहीण श्रीमती स्मिता पाटील आणि दक्ल बहीण सिंधू प्रभू. हेंचे शिक्षण MBBS MS in ऑप्थॉल्मॉलॉजी, FPOS म्हटल्यार फेलोशिप इन पेडियाट्रिक ऑप्थॉल्मॉलॉजी आणि स्ट्रॅबिस्मॉलॉजी. हिनी फादर मुल्लर मेडिकल कॉलेज कोडियाल इत्तनसनो MBBS स्नातकोत्तर पदवी. आदिचुंचनगिरी इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स मंड्या इत्तनसनो MS आणि फेको फेलोशिप अँड पेडियाट्रिक फेलोशिप HV देसाई पुणे इत्तनसनो उन्नत शिक्षण घेतलें. हेंते प्राथमिक आणि प्रौढ शिक्षण गुरु नानक मिशन हायस्कूल मुंबई आणि चिन्मयी हायस्कूल मंगळूरू इत्तनसनो प्राप्त केलें. हेंते पदवी पूर्व शिक्षण सेंट एलोशियस कॉलेज मंगळूरू इत्तनसनो घेतलें. श्रीनिवास हॉस्पिटल मुक्का, मडिकेरी कोडगु इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स इथे ह्यास वृत्ती अनुभव असा. प्रस्तुत ग्रँड गॅलेक्सी आई हॉस्पिटल त्रिकारीपुरा केरळा इथे वृत्ती सेवा करीत असत. हेंचे स्पेशल एरिया इन ऑप्थॉल्मॉलॉजी म्हटल्यार फेको सर्जरी आणि स्क्विंट स्पेशलिस्ट. हेंचे हव्यासू बॅडमिंटन आणि स्विमिंग. डॉक्टर मनोहर प्रभू तुमच्या लगे मी इतारते प्रथम प्रश्न काय ते म्हटल्यार आमते दोळे ते पापणी असा. ह्या पापणींत ಕೆಲವೆಗ್दा फॉड होते नाहीतर कुरू टाईपर एक होते म्हण असा. आता ह्या संदर्भात आम्ही दोळे ते डॉक्टर लेगी धाववे नाहीतर एक जनरल फिजिशियन लेगी धाववे आणि ह्यास एक ह्या संदर्भ येताना डोळे ते परीक्षा करू ते अगत्य असा. आता डोळ्याच्या आता फोटोंत बघतलं बरी ह्या पापण्यावरू पॉड येवेच्या मस्त सामान्य होऊन येवेच्या शीक. आता ह्या पॉडा ಒಟ್ಟು दृष्टीच्या समस्ये असता जाल्यार चडीत जनांचं कोलोन असत नाही. कित्या म्हटल्यार आम्ही दिननित्य करवायच्या नाहीतर सदिना करवायची कामास सूक्ष्म दृष्टीच्या अगती पडत नाही. घरच्या काम होऊन दे नाहीतर कलाकुली कामाची होऊन दे ते सूक्ष्म दृष्टीच्या अगती पडत नाही. तसं होऊन आस्पत्रेस येतो कुठले तिने विचारतात आम्हास बरी पापणीचा प्रॉब्लेम असा, आम्हास बरी ह्याच्या ट्रीटमेंट पिरियड दृष्टी आमच्या नॉर्मलच असा जाल्यार आम्ही त्याच्या स्क्रीनिंग करूया होता आणि नाहीतर कायम समाधान त्यास गावत नाही. आणि चडीत होणं ह्यास चूर ऊब दिल्यार आणि चूर अँटीबायोटिक्स दिल्यार त्या सामा होता. ओके. आता डोळे ते एक दृष्टी मज्वते म्हणतात कसा. आता त्यास एक थोरल्या टेक्नॉलॉजीच्या काय अगत्य नाही. आता तुम्ही एक अनुभव करून असते. आता एक बस स्टॉप अंतरावल्यार ಕೆಲವು ಜನಾंचं दूरसून बस येतानात त्याच्या नंबर किती म्हणून कळता त्यांचं. ಕೆಲವು जनांचं बस लग्गी येईसर त्यांचं नंबर दिसत नाही, लग्गी आयल्यापर्यंत दिसता. तसं होऊन आता ह्या दोघांच्या आम्ही कंपेअर केल्यावर कोणाची दृष्टी लायक असा, दूरसून कोणाचं त्या नंबर दिसले त्यांच्या दृष्टी लायक असा. तसंच आम्ही क्लिनिकांत ह्या कसा टेस्ट करतो म्हटल्यार आता एक फोटो असता ती
स्नेलन्स चार्ट म्हणून सांगून Okay. तसं होऊन एक डिस्टन्स आणसून आम्ही खैसर त्यांचं दिसता Okay. खैल्या साईजासर दिसता म्हणून बघून आम्ही त्या लाईनास एक नंबर देतो 6/12 नाहीतर 6/6 Okay. तसं होऊन आम्ही तसं मेजर तुम्ही दृष्टೈತೆ ಮೆಜರ್ಮೆಂಟ್ ಕರ್ತಾವು ಕರ್ತಾವು. ನೇತ್ರ ಮೆತ್ತಾವು तुम्ही होय. ಓಕೆ ಅತ್ತ ಕೆಲವೊಂದು ಏಕ ಸಂಗೀತ ಕ್ರಮ असा माझे दृष्टी प्लस असा मायनस असा म्हणून सांगते क्रम असा हे ते अर्थ काय होय आता एक सामान्य विज्ञान मी सांगतो आता या आमच्या डोळ्याच्या मॉडेल असा आता ह्या आमच्या पुढला भाग डोळ्याच्या ह्या आम्हाला दिसवायच्या ओके आणि ह्या भाग आम्हाला दिसत नाही की तुमचा ह्या फाटी फाटी असतात आता इदूर सुनो आम्हाला लाईट येता आता ह्या मी ते साईड असतो इदूर सुनो लाईट येता लाईट येतो कुठले ह्या पुरा येऊन एक कडे केंद्रित होता ह्याच म्हणायचे रेटिना म्हणून भितरला ह्या भितरला तार एक तार म्हटलं लेयर सो पुरा दृष्टी येऊन लाईट इथे येऊन केंद्रित झाल्यावर आम्हाला चुक्कोड दृष्टी येता ಕೆಲವು ಜನಾಂಸ್ ಕಾಯ್ತಾ ಹೋತಾ म्हटल्यार पुरा लाईट येऊन चूर येदूर सारवता त्यास मायनस पॉवर देऊन आम्ही त्यास चिके फाटी ढुकलतो तेव्हा त्यास कायता होता दृष्टी करेक्ट पॉइंट असे येऊन पडता ಕೆಲವು जनांस कायता होता म्हटल्यार लाईट भितर येता आणि डोळ्याच्या फाटी येऊन सारवता त्या इथे केंद्रित होता तेव्हा आम्ही काय ते देतो इथे मायनस पॉवर देतो प्लस पॉवर देतो तेव्हा ह्या पुढे येता आणि कैल्या पॉइंटास केंद्रित होईसरा तेही होता तेव्हा दृष्टी नॉर्मल होता ओके आजच्या दिसाचं कॉन्टॅक्ट लेन्स आणि लेझर चिकित्से ಬಗ್ಗೆ आम्ही चड ऐकत असा आणि ॲडव्हर्टाइजमेंट आम्ही बघित असा आणि हा युवा लोक चड होऊन एस एल ट्रीटमेंट असं चड दायत असत आता डॉक्टरी तिने कन्नडक यूज करत आम्ही बघतलो असा ह्या पर बघताना आम्हाला एक अनुमान येते म्हटल्यार लेझर चिकित्से नाहीतर कॉन्टॅक्ट लेन्स यूज करू होते सुरक्षा आहे म्हणून सांगू होते हे त्या ಬಗ್ಗೆ माहिती देऊ होते होय आता डॉक्टर कन्नडक घालत असतात त्याला ಕೆಲವು डॉक्टर सर्जरी करून घेतले असतात त्यांच्यावर तसं होऊन ह्या प्रोसिजर काय तर म्हटलं हे तुमच्या एक चॉईस त्या ह्या निर्बंध होऊन या सर्जरी करूव्यांत म्हणून काही नाही आणि लेझर सर्जरी म्हटलं काय तर म्हटलं आता ह्या आमच्या कॉर्निया असा ह्या कॉर्नियास आम्ही चिके पत्तल करूव्याच्या किती पत्ता लागत असतात तिथे त्याला ಕೆಲವು जणांच्या कॉर्नियात अद्दी वर्षात पत्तल असतात आणि त्याच मागता लेझर घालून अनेको पत्तल केल्यावर दृष्टी दाव्याचे देखील चान्स असतात तसं होऊन ह्या प्रत्येक मनुष्यास सर्जरी करूया होत नाही आम्ही अंगडीन जाऊन चॉकलेट विचारला बरी आम्ही आम्हाला एक सर्जरी करा म्हणून विचार होत नाही तुम्हाला त्या सेफ आहे नाया म्हणून एक 2-3 टेस्ट असत त्या पुरा केल्यापर्यंत सेफ असा म्हणून सांगितल्यापर्यंत ह्या प्रोसिजर तुम्ही करून घेऊ होतो आणि कन्नडक आणि कॉन्टॅक्ट लेन्स म्हटल्या सगळ्यां सेफ म्हणून सांगितल्यावर मी कन्नडक म्हणत सांगतो की त्या म्हटल्यावर ह्या जस्ट एक प्लास्टिक ग्लास डोळ्या येदूर आम्ही ठेवतो कॉन्टॅक्ट लेन्सान काय तर होता म्हटलं आता ह्या आमच्या कॉर्निया असा ह्या कॉर्नियावर आम्ही कॉन्टॅक्ट लेन्स ठेवायच्या आता या कॉर्निया असल्या रक्तांसून डायरेक्ट होणं पुरा ऑक्सिजन त्यास गावत नाही त्यास परिसरांसूनच ऑक्सिजन हव्या आम्ही कॉन्टॅक्ट लेन्स घालतो कुठले ठीक आहे आड बांधल्या बरी होता ह्या काही सेफ नाही म्हणून नाही जाल्यार त्यास हवेदल्ला काळजी आम्ही घेतल्यावर ह्या सेफ असता ओके आता आम्हाला आमच्या कन्नडक ते पवर ಗೊತ್ತसा म्हणून आल्यार आम्ही एक ऑप्टिकल शॉपस जाऊन ನೇರ होऊन आम्ही कॉन्टॅक्ट लेन्स घेवोत किती जण पेशंट डायरेक्ट जाऊन ನೇರ होऊन घ्यायचे असतात जाल्यार ह्या समा नाही कसालाच म्हटलं आता आम्ही एक शर्ट घालतो नाही तर आमच्या शूज वाणे घालतो त्या करेक्ट साईजच्या वाणे आम्ही घालूया तुम्हाला त्या ह्या कॉर्नियाच्या साईज सगळ्यांच्या एकतलाक असत नाही त्याच्या कर्वेचर एकतलाक असत नाही तसं होऊन आम्ही एक मिशनात बघतो तुम्हाला कैला साईजच्या कॉन्टॅक्ट लेन्स अगत्य पडता म्हणून त्या करेक्ट होऊन बसूया नाहीतर केलापोटी मस्त टाईट होऊन धरता नाहीतर मस्त लूज होऊन डोळ्या बाहेर येता तसा पुरा उपद्रव होता तसं होऊन डॉक्टरला की तुम्ही जाऊन त्याच्या काही करेक्ट लेन्स कैल्या तुम्हासाठी म्हणून बघून घेऊ ओके आता एक ಪ್ರಾಯದಲ್ಲೇ ಹೆಂಚಲಗೆ ಕೆಲವೊಂದು डोळे दुःखसत नाही सडन होऊन त्यांचे दृष्टी दाता नाहीतर डोळे कलुकवेत म्हणके होता ह्या संदर्भात ती एक डायरेक्ट होऊन डॉक्टरांस अप्रोच करूवे नाही आता एक तुर्तू परिस्थिती म्हणून आम्ही ह्या लेखवत्या आता त्यांच्यात एक डॉक्टर म्हणून असता त्याला एक फोन करून येतात तो एक वार परांत एक अपॉइंटमेंट देतो एक वारा परांत गेले फिरताय ह्याच
आता डोळ्याचं कालोख येवचे म्हटल्यार दोन रितीर असता. हा. एकदा कालोख येताना एक 5 मिनिट असता मिगे सामा होता आणि एकदा कालोख येता ते दुःखच येत नाही जाल्यार एक डोलो फुल कालोख जालो आसा मेंद जालो आसा म्हणून केलाव कंप्लेंट सांगतात. आता सडन होताना कसाल तरी प्रॉब्लेम असता म्हणून लायक इथे आमच्या फाटी रक्ताचे शिरो असत त्या ब्लॉक होऊन असतात नाहीतर केलावपोटी ह्या आमच्या तार असा तार म्हटले लेयर रेटिना ह्या केलावपोटी पुढे येवचे म्हणून असता उकलोन पुढे येता. सो त्या टायमार काय तर होता म्हटलं त्यास मी अर्जंट होऊन ट्रीटमेंट देऊया होता त्यास वाऱ्या बसवून आम्ही त्यास करेक्ट त्याच्या पोझिशनच देऊया नाहीतर त्यास ऑक्सिजन गावान आता त्या मरता. तसं एक वार तुम्ही राखल्यार त्यास दृष्टी तुम्हाला परमनंट होऊन लॉस व्हायचे असता. तसं सडन होऊन दृष्टी पूर्ती गेल्यास या डोळ्यास म्हटल्यार दुःख नाही जाल्यार तुम्हाला सडन इमिडिएट होऊन तुम्ही डॉक्टर लागी दव्या होता. आणि खाली 5 मिनिट डोळ्यास कालोख आयलो म्हणून सांगतो कुडले आम्ही कोणाच त्या कालोख आयलो म्हणून बघतो. आता नेकरांच पुरा पाणी पियान आता होता केलावपोटी हेचे ऍडव्हान्स पुरा हेमोग्लोबिन उन्या दल्ल्यान मितो होता आणि मस्त प्राय दल्ल्यांचं नंतर शुगर आणि प्रेशर असल्यांचं ह्यांचं स्ट्रोक येवच्या नद्दी असं व्हायचं असता. तसं होऊन ह्या डोळ्यांत कालोख 5 मिनिट आयल्यारो ह्या कैल्या मनशास उन्यात आला असा ह्याला कसल तरी पुढे येवचे रिस्क असा म्हणून आम्ही आस्पत्रीत बघून मिगे त्यास वाकात देवा होता. केलावपोटी राकात पत्तल होव्या केलावपोटी केलाव जण दिसतात तेव्हा त्या स्ट्रोक व्हायच्या चान्सेस उन्या होता. ओके तर हा एक आम्ही एक एमर्जन्सी म्हणून एक बघून घ्यावा होता. होय. ओके आता ಕೆಲವೆಗ್ದ डोळ्याचं दुःख असत नाही आणि दृष्टीदोष असत नाही आम्ही नित्य ते काम आरामार करतो हाच आता डोळो म्हणताना त्यास एक ಒತ್ತಡ येवते म्हणून असे प्रेशर म्हणून सांगतो हा एक असं आहे. वय केलावपोटी केलाव जणांच काय तर होता म्हटल्यार डोळ्याचं दुःख नाही आणि दृष्टींतो काही प्रॉब्लेम नाही जाल्यार तुम्ही ह्या वॉकात तुमच्या जीवनपूर्ती घालूया म्हणताना चीक त्यांचं अनुमान येतं ह्या आम्ही कसालाच करूया म्हणून आणि मधी मधी त्या वॉकात सोडवायच्या असता की त्यातल्या केला वॉकात पुरा चिके कॉस्ट चिके महारग असा. सो ह्या डोळ्याच्या प्रेशरांत काय तर होता म्हटलं आता या आमच्या एक आई मॉडेल बघूया इथे पुढ्या प्रेशर चढ असा म्हणून आता ह्या कॉर्निया पुढल्या आणि ह्या भागांत प्रेशर चढ असा म्हणून ह्या प्रेशर चढ जाल्ल्या बारीत काय तर होता म्हटल्यार इथे फाटी आमच्या एक नरा असतं ह्याच्यावर पेट पडता ह्या चिके उन्या सप्लाय ब्लड सप्लाय पुरा उन्या होऊन ह्याच्या काय तर होता म्हटल्यार दुर्बल व्हायच्या परिस्थिती होता. आता जनांच कसालाच कळत नाही ह्या म्हटल्यार आम्हाला दोन रीतीचे दृष्ट असा एक मध्यवर्ती दृष्टी आणि एक परिधीन दृष्टी म्हणून मध्यवर्ती म्हटलं सेंट्रल येदूर गावाच्या आम्हाला दृष्टी आम्ही चढीत होऊन येदूर बघवायच्या चढ आम्ही साईडास आता कोण तुम्हास इथेसून साईडास कोणतरी आईला तुम्हास कळता कोण आईला सामोर आणि मिगे तुम्ही ते बघता. सो येदूरल्या दृष्टी आम्हाला अगत्य साईडांसून त्या काय तर होता प्रेशर होतो कुठल्या म्हटलं साईडांसून दृष्टी उन्या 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 होऊन मध्ये यायच्या आणि तसा होऊन तुम्हाला कळत नाही तसा त्याला प्रॉब्लेम असता तुम्हाला. आणि एक विषय ग्लोकोमाच्या म्हटल्यार ह्या किती दृष्टी उन्या झाल्याचा ह्याच मागताना सामा करा होत नाही त्या उन्या दल्ला परमनंट होऊन उन्या असता त्याला पुढ्या दृष्टी उन्या होईन असं आम्ही ह्या वाकात द्यायच्या तसा होऊन वाकात निर्बंध होऊन घालत असू डॉक्टरांनी सांगितल्यावर. लाईक माहिती दिलं आता डोळ्याचं ಕೆಲವೊಂದು इंगड कारण ಅಂತ डोळ्याचे ड्रॉप्स घालवा ते अगत्य असतात निरंतर होऊन घालवा होता त्यांचं घरा अण्यकलो असत नाही तेव्हा तोत तेले कसं ड्रॉप्स घालून घेऊ होतो ह्याच एक काहीतरी एक क्रमवन असा आहे. वय मी एक डेमॉन्स्ट्रेट करून दाखवतो तुम्हाला. आता ह्या एक आई ड्रॉप एक मिनिट. आता केलाव जण काय तर करतात असं घेतले ना ड्रॉप्स आणि असं डायरेक्ट होऊन घालतात हेंतू काय तर होता म्हटल्यार केलावदा ह्या टिप असताना आमच्या डोळ्याच्या पृष्ठभाग असं लागवायच्या एक संद असता तसं होऊन तुम्ही काय तर करूया म्हटल्यार एक हातांसून एक बॉटांसून आमचे पापणी असा खाल उतरवा ओढून धरा आणि या हात असाने बॉटल धरा आणि ह्याच्या वर तुम्ही बॉटल धरूया आणि मिगे इथेसून हडवून एक बोट्टो आमच्या डोळ्या भितर असा घालूया तेव्हा काय तर होता लागवायच्या प्रॉब्लेम असत नाही आणि लागल्यापर्यंत केला होता डोळे खरखरवा सुरू होता आणि इन्फेक्शन म्हणी झाल्यावर डोळ्यात खांडुको येवा होता तसं होऊन या एक पद्धती तुम्ही केल्यार चुक लायक सांगून दिलं. आता दखल नाकरांचं डॉक्टरांनी दोष असा म्हणून आयडेंटिफाय करून त्याचं कनाडक सजेस्ट करून असतात
ದಕ್ಲನಾಕ್ರ ಕಂಪಲ್ಸರಿ ಹೋನು ಕಡ್ಡಾಯ ಹೋನು ಕನ್ನಡಕ್ಕೆ ಧರಿಸುವತ್ತೆ मतलब घालून घेवते अगत्य आहे. आता हिंतू एक विषय असा, आता तुम्हास दृष्टी उन्हाळ होतो कुठले तुम्हास एक अनुभव असा, काय ते अनुभव असा, माझी आता दृष्टी नॉर्मल होती, आता मला सामाकट दिसत नाही समज होय. त्याला एक नेकरास त्याच्या अद्दीला अनुभव कयो नाही, त्याला दृष्टी उन्या असल्यावर त्याला कळत नाही माझी दृष्टी उनी असा म्हणून सांगून. सो त्या एक विषय. आणि एक विषय काय तर म्हटलं नेकरांच्या मेंदू विकास होत असता, मेंदू विकास म्हटलं ब्रेन डेव्हलपमेंट. सो ह्या मेंदू विकास होत असताना तुम्ही कन्नडक द्यायला नाही तर काय तर होतं ते रोवून जातं आणि त्याची दृष्टी वाढत नाही समावून. ಕೆಲವು ಜನ काय ते करतात ह्या नेकरांचं कन्नडक देऊन असत नाही अगदी आणि 8 वर्षापर्यंत नाहीतर एक जिल्गो एक 3rd 4th स्टँडर्ड त्याचा पुरा होताना येतात दृष्टी उन्हा झाली सा म्हणून. त्याला टा टायमार आम्हाला काय तर होता म्हटलं आम्ही कन्नडक द्यायला राहू त्याच्या पूर्ती दृष्टी येत नाही, हा आंब्लायोपिया म्हणून सांगतात आमच्या हिंदू. सो तसं होऊन नेकरांचं काही म्हणे कन्नडक देऊन असल्यावर ह्याच्यावर अवलंबून असुवे, ह्याच्यावर डिपेंड होऊन असुवे या म्हणून सांगून ಕೆಲವು ಜನ कन्नडक घालत नाही, घालिनताना तर बघून दे तेव्हा डोळ्याची दृष्टी चढ होता, शक्ती चढ येता म्हणून लेखतात जण. दलार तसं होईत नाही, डोळ्याची दृष्टी परमनंट होऊन न होता आणि तुमच्या मेंदू विकासावर रोवून जाता. त्याचा होऊन थोरली घातला नाही तर कन्नडक लेखानं काही प्रॉब्लेम होत नाही, त्याला नेकरांचं कन्नडक निर्बंध होऊन घालूया. ओके. डॉक्टर आता घरा आम्ही हार्पिक यूज करतो, फिनाईल यूज करतो, सुन्नपुर यूज करतो, अकस्मात होऊन डोळ्यास गेल्या म्हणून झालं ह्या संदर्भात मी काय ते करू. आता ह्या एक फोटो बघा, ह्यो जिल्गो थोड्या दिवस आधी एक आस्पत्रेत आयलो होतो मी बघतलो सहेले 5 दिवस ह्याच्या डोळ्या भितर सुन्न होतो, चूर तिने चुन्न चूर पाण्यात धवला इसता दालारो तुम्ही बघवतो त्याच्या कॉर्निया कसं दालासा म्हणून त्याच्या कलर नील होऊन गेल्यांचा आणि केलाव त्याची वर तंतू पुरा मेलिन्सत त्या. सो ह्या डोलो एक नमून खरगोन गेलो असा. सो त्या चुन्नो आम्ही काय तर करतो पानास चुन्नो घालून खातो, त्याचा त्याच्या डेंजर किती असता म्हणून जनांचं गोत असत नाही. ह्या चुन्नो काही म्हणी डोळ्या भितर रिगालार त्या डोळ्यासत एक नमून खरगोन सोडता. तसाच आमच्या घरा हार्पिक यूज करतात, फिनॉईल यूज करतात, नाहीतर केला पोटे डिंक उसालवेच्या म्हणून असा पुला पुरा काढताना. सो ह्या पुरा केमिकल आमच्या डोळ्यास चिकवड नाही, त्या कसाल तरी एक रिॲक्शन करत असता. आणि चढी तोंड जना काय ते करतात टॅपांसून पाणी घेतलं ना 2दा पाणी घातले ना आणि समाधाला म्हणून लेखतात. दालार त्यास धोव्याच्या करेक्ट दालार 2 मिनिट धुवायच्या नाही, अर्ध घंटो 1 घंटो तुम्ही डोळे धुव्या होता. एक काल पडग्यांत तुम्ही पाणी भरा फर्स्ट आणि त्याच्या भीतर तुम्ही तोंड घालून सोडव्या आणि तुमची पापणी बंद उघडव्याच्या झपप करत असव्या. तेव्हा काय होता म्हटल्यार लायक क्लीन होता. सो उन्हारो एक अर्ध घंटो क्लीन करूया. केला पोटी गावांत डिंक पुरा उसालो म्हणून सांगून डॉक्टर असवायच्या कोड्याला तुम्हाला येव्या सुमार वेळ टाइम घेतो, त्या टायमात ह्या केमिकल तुमच्या डोळ्यांत रिॲक्शन करतच असतात. तसं होऊन तुम्ही घरात करेक्ट होऊन धुवून तुम्ही मी डॉक्टरला घेवतो. डॉक्टर काय तो करतो म्हटल्यावर तुमच्या इड्यांत आता ह्याच्या मुलांत चूर असतात, नाहीतर ह्या पापणीच्या फाटी असतात, त्या पुरा इड्यांतल्या पुरा केमिकल काढून त्याच्यापर्यंत काय त्या ट्रीटमेंट हवे तर आम्ही करतो. ओके, लाईक माहिती द्यायला हो. आता हल्ली अंत कृषी करताना तोट ಅಂತ तिने काम करताना गावात डोळ्यास लागवते, नाहीतर हट्टी अंत काम करताना गाय ते शेमटी डोळ्यास लागवते. ह्या पुरा तिने मस्त लाईट होऊन हगुर होऊन घेतात. ह्या संदर्भात तिने काय ते करू. आता शेमटी आणि ह्या आमच्या पान पुरा असता गावात आणि असता तेंतू फंगस असता. त्याचा जस्ट वोर लागून गेल्यार तरी आणि तुमच्या पापणी ढांपून गेला आणि त्याच्या वर असा लागल्यार तोंदरो नाही. जाल्यार तुमच्या डोळ्या भितर ह्या पापणी त्याच्या भितर पृष्ठभागास म्हणे लागल्यार तेंतू फंगस तेही रोवता. आणि एकदा फंगस रोवतू कोडले त्या तसाच रोवत नाही एक फॉरेन बॉडीवर, त्या काय त्या करता म्हटलं वाढत जाता. सो डोळ्या बाहेर वाढता आणि डोळ्या भितर वाढत जाता. तसं होऊन ह्याच्या समस्ये 1 महिने 2 महिने भीतर समा व्हायच्या नाहीतर 8 महिने घेता आणि तुम्हाला केला पोटी त्या डोळ्याच्या वहिल्या भाग काढून ट्रान्सप्लांट करू अगत्य होता. तसं होऊन आम्ही दकल्या खांडूक असताना तर आम्ही जाऊन डॉक्टरला ट्रीटमेंट घेतल्यावर डोळे उरवायच्या चान्सेस. ओके, आता तुम्ही बोलताना डोळे ते ट्रान्सप्लांटेशन म्हटलं हे त्या ಬಗ್ಗೆ माहिती देऊ. आता ट्रान्सप्लांट म्हटल्यार आता ह्या आमचो डोलो
ह्या इडी डोळो एकल्यास थेवा वयत नाही ह्याच्या पुढल्या एक भाग असा ह्याच म्हणायच्या कॉर्निया म्हणून ह्या मात्र घेवायच्या आणि अनेकला मनुष्य असं ठेवल्यार ह्याच कॉर्नियल ट्रान्सप्लांट पण सांगतो. ओके समा आता घरा एक वेल्डिंग टायपार काम होईत असता म्हणलं की दखले नाकरणी त्यांतो त्या किडी येवे ते बघून खुशी खुशी त्या मस्त वेळ बघतात ह्या डोळेच लायक आहे. ಕೆಲವು ಪೋಟಿ घरा वेल्डिंग वर्क पुरा असताना दूरसून बघवायच्या आणि त्यांच्यावर डोळे एक ठेवायच्या म्हणून एक असं जाल्यार काय तर होता म्हटल्यार ह्या लाईट कंटिन्युअस होऊन आम्ही बघतल्यार दूरसून बघताना काही धूळ जायना आणि तसा सेफ म्हणून लेखतात ಕೆಲವು जण जाल्यार ह्या लाईट कैला येतात तेंतुची के पॉवर असतात तेंतुचूर एनर्जी असता ह्या आमच्या कॉर्नियास उपद्र करता आणि उपद्र केल्यापर्यंत एक इमिडिएट नाही तर एक 3 घंटे पर्यंत डोळे खरखरवा सुरू होता आणि केला पोटी डोळ्यांत खांडका देखील होव्याचे असं म्हणून असा त्यास काही भिव्याची अगत्य नाही त्याचं ट्रीटमेंट असा जाल्यार एक डोळ्यास चुकड नाही म्हणताना आम्ही बघवायच्या उन्या केल्या चुकड लायक. ओके आता वेल्डिंग करूचिंत ಕೆಲವು असा काम करवायचे असतात तिने त्यांच्या डोळे खेळ रीतीर सुरक्षे बघून ठेवा. आता त्या फोट्यांत तुम्ही बघतलो त्या वेल्डिंगाचं फुल मास्क एक घालून असा आणि त्या कलर ग्लासो असा त्या ग्लास काय ते करता म्हटलं येव्याचे लाईट फिल्टर करता आणि ह्या चिटकू उसलत असतात न्ही त्यास एक प्रोटेक्शन देता जाल्यार किती पोटी आम्ही सांगितलं रो केलाव जना कन्नाडक घालून असत नाही आणि एकदा चिटकू उसलल्यापर्यंत आणि एकदा त्यांचं बुद्ध येली म्हणून आम्ही लेखतो जाल्यार ती काय ते करतात म्हटलं मागताय डोल्यास कन्नाडक घालीन आम्ही विचारतो तुम्ही कन्नाडक कशालाच घालत नाही आम्हाला करेक्ट होऊन दिसत नाही त्यासाठी आम्ही कन्नाडक काढून घालवायचं काम करायचं म्हणतात जाल्यार प्रॉब्लेम काय तर म्हटलं कन्नाडकांत दिसला नाही तर कन्नाडक चेंज करूया होता जाल्यार डोल्याचे चिटकू उचलत असल्यावर तुम्ही डोल्यात चेंज करूया म्हणून होता आम्ही त्यांना सांगतो कशालाच म्हटलं ह्या चिटकू उचलून आमच्या डोल्यांत रोवताना त्या रोवल्या आता ह्या इथे चिटकू रोवतो कुठले आम्ही एक पिन्नान असा काढतो त्या साईडास असल्यावर दृष्टीच्या काही उपद्र होत नाही जाल्यार मदी असल्यार काय होता त्या एक कला उरता इतक्यो कला उरता जाल्यार आम्हाला इफेक्ट कळत नाही त्याच्या मदी मनी लागल्यार त्या कला परमनंट होऊन उरता आणि दृष्टी उन्हा होता. ओके समा लाईक माहिती दिलं. आता कम्प्युटर इंजिनियर्स ती चड वेळ कम्प्युटर सिस्टम बघतात तितके मात्र आता आज रिसर्च फील्ड अंत मस्त जण काम करीत असतात ती कम्प्युटर सुमार वेळ बघतात. आता कम्प्युटर आम्ही यूज करताना खेळ रीतीर आमचे डोळे रक्षण करूया ते अगत्य. आता फर्स्टच रूमाच्या लाईट असता आणि कम्प्युटरच्या लाईट 2 लाईट असतात आणि ह्या 2 लाईटो ऍडजस्ट होऊन असू कम्प्युटर लाईट बजी डिम करून आमच्या रूमाच्या लाईट मस्त ब्राईट असल्यावर होत नाही त्या दोन आम्ही डिम करून बघूया होता आणि त्याच्यापर्यंत म्हटलं किती कम्फर्टेबल असं दिसतं किंतु आमच्या कम्प्युटरांत केलावदा ब्लू लाईट येव्याच्या म्हणून असता ह्या ब्लू लाईट आमच्या डोळ्यास चुकड नाही म्हणून चडीत रिपोर्टचं सांगतात त्यासाठी तुम्ही काय तर करू होतो ब्लू कट ग्लास म्हणून कसा त्या फिल्टर करता आणि रेड फिल्टर म्हणून कम्प्युटर असं ते एक ॲप येतात त्या आम्ही डाउनलोड करून त्याच्या यूज करू होतो आणि आम्ही एक तुम्ही अंदाजे करून असतो आमच्या पापणी ढांपून गेल्यानंतर तेव्हा आमच्या पृष्ठभाग सुकवून मस्त पाणी यायचं म्हणून असतं खिरकिरी होऊन सो आम्ही कम्प्युटरचं काम करत असताना डोळ्याच्या झपकप ब्लिंकिंग काय तर म्हणतो त्या सामावून होऊन असत नाही तेव्हा आमच्या डोळे सुकवायच्या म्हणून असतं त्यास आम्ही केला टियर्स आमचे आर्टिफिशियल टियर्स घालतात त्या आम्ही यूज करू होतो आणि डोळे झपकप करूया नाहीतर ब्लिंकिंग करूया आम्ही उघडास देत असू आणि लगीन काम करत असल्यावर काय तर होतं डोळ्याचं स्ट्रेन पडतं तसं होऊन आम्ही प्रति एक 10 मिनिट नाहीतर 20 मिनिट असं 1 मिनिट असं आम्ही दूर बघूया दूर म्हटल्यावर तिकत्या दूर नाही एक 6 मीटर दूर बघूया तेव्हा आमच्या डोळ्याच्या मजल्स असची एक रिलॅक्सेशन गावता ह्या पुरा आम्ही एक जनरल होणं घेऊ होतो आणि मी घेऊ प्रॉब्लेम असं म्हटलं डॉक्टरला घेऊ होतो आणि आम्ही एक सोल्युशन चिकित्सा देता होतो. ओके आता साधारण होऊन एक ಡಯಾಬಿಟೀಸ್ असलनी नाहीतर साखरते काಯಿಲೆ असलनी ह्याच डोळ्याच्या समस्या येता ಮುಂದಾಲರ ती एक मारकदल्ले इंजेक्शन नाहीतर लेझर चिकित्सा जातात. आता ह्या ट्रीटमेंटच गेल्यापर्यंत त्यांच्या दृष्टींत काही व्यत्यास असत नाही तेव्हा हा एक ऑपरेशन तिने करू ते अगत्य असं आहे. होय
आता दृष्टी इम्प्रूव्हमेंट झाल्यानंतर आम्ही ह्या ट्रीटमेंट कित्ते कसा करूया म्हणून येता. होय. म्हणता आणि त्या खर्च मस्त करतात होय. हेंतू काय तर म्हटलं आता साखरेच्या शीक येतो कुठली आमच्या ह्या पाटल्या बाग रेटिना म्हटलं मस्त होय. सूक्ष्म जागो ह्या होय. सो ह्या जागेंत काय तर होतं म्हटलं ಕೆಲವು ಜಾಗಸ್ ऑक्सिजन गावत नाही ऑक्सिजन केद्वा गावत नाही म्हटलं त्या मरत असा म्हणून आला त्या जागो सो त्या काय त्या करता बदल कडसून रकात ओढत असता त्या बदल कडसून रकात ओढताना केलाव पोटी लिकेज पुरा होऊन इथे रकात भरवायच्या म्हण असा आणि केलाव पोटी ह्या थार असा न्या लेयर ह्या केलावदा उकलून पुढे याव्याच्या म्हणून असा तसं होऊन आम्ही काय तर करतो ह्या कसा मोरवायच्या जागो त्यासाठी आम्ही लेझर घेऊन त्यास ज्वलवून ठेवतो पूर्ती होऊन तेव्हा त्या रकात ओढव्याच्या रोवता त्याच्या एक अभ्यास रकात ओढ्याच्या अभ्यासावर होता तेव्हा काय तर होता ह्या बाकी उरल्या जागो चिके चढ येलं त्या जीव असता आणि तसं होऊन या ज्वलवल्या आम्ही ज्वलवीत असा ह्याच आम्ही जीव देत नाही त्या भाग मरता तसं होऊन दृष्टी इम्प्रूव्हमेंट होत नाही जाल्यार पुढ्या होव्याच्या नाशची कंट्रोल हाडता ಓಕೆ ಸಮ ಲೈಕ್ ಮಾಹಿತಿ ದೇಲವು आता इंगड ರೀತಿ ಕಣ್ಣಿನ ಪೊರೆ ನೇತರ ಮೋತಿ ಬಿಂದು म्हणून सांगतो शस्त्रचिकित्सा असा तसंत इंगड कॉन्टॅक्ट लेन्सो असा आता इथे कॉन्टॅक्ट लेन्स आम्ही आयके करतोय ने डॉक्टर अमास आयके करतात आता तुम्हाला पोरे म्हटल्यार ಗೊತ್ತಾಸಾत इथे एक पारदर्शक लेन्स असता म्हटलं ट्रान्सपरंट त्या काय होता अपारदर्शक होता तेव्हा आमच्या लाईट इथेसून बाहेरसून आलेल्या लाईट भितर सर जायत नाही तसा होऊन आम्हाला दृष्टी उन्या होता आता ह्या लेन्स काढून आम्ही बाहेर एक भितर लेन्स ठेवतो आम्ही ह्या भितर ठेवायच्या लेन्स कैल्या पवाराच्या हव्या म्हणून त्या डॉक्टर तर सांगतो जाल्यार इंगड कंपनी असतात आता तुम्ही कैल्या तरी घेताना इंगड कंपनीच्या वस्तू घेतो ना तसाच इंगड कंपनीची असतात त्या डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करतात तुम्ही कैल्या कंपनीच्या त्या सिलेक्ट करू होतो जाल्यार आणि सर्जरी तो एक दोन टाईप असता फेको सर्जरी म्हणे कसा आम्ही एक SICS म्हणून की थोरला माटो इन्सिशन देतो सो ह्या दोन टाईप असता मिगे एक नवीन एक लेझर सर्जरी म्हणायला लेझर सर्जरी माले चढ म्हटलं माझ्या प्रकार लेझर सर्जरी से दावनो खर्च करायचा एक तर काही नाही की त्या म्हटलं फेकोन तो तिकतंत सेम इफेक्ट फेकोन सुनो देवोत आम्ही तसा होऊन फेको सर्जरी प्रिफर करायच्या चुकोडू जाल्यार ह्या पुरा चॉईस सर्जनावर सोडवायच्या चुकोडू ओके लायक माहिती दिलो आता नॅकरांनी खेळताना क्रिकेट आसात नाहीतर टेनिस बॉल ह्या प्र खेळताना त्या बॉल त्यांस दोळ्यास लागवायचे चान्सेस चड असता त्यांस दोळ्यांत कयो दुःख असत नाही दृष्टिदोष असत नाही जाल्यार ती डॉक्टरला दावता अगत्य असाय एक आणि एक ॲक्सिडेंट हवं त्या संदर्भात दोळ्यास कयो पेट जाल्लं नाही जाल्यार ती एक डॉक्टरला दावन परीक्षा करूत अगत्य हव्या होताय काय तर म्हणता तुम्ही आता समस्या असल्यावर ज्यांना ती होऊन जातात त्याला केलाव पोटी समस्या असत नाही तेव्हा काय तर करायचं म्हटलं आता बॉल लागतो कुठले केलाव पोटी ह्या पाटल्या भागांत एक पिंजव्याच्या म्हणून असता त्या तुम्हाच कळत नाही जाल्यार त्या पाटी एक लेन्स ठेवून पुरा बघवायचे असता सो त्या ट्रीटमेंट आम्ही अद्यंत घेव्या होता नाहीतर पुरा ह्या भाग उकलून येता तसा होऊन जोर होऊन डोळ्याच्या बॉल म्हणी पडल्यार नाहीतर ऍक्सिडेंट जाल्यार आम्ही दव्या होता आणि एक ऍक्सिडेंट जाल्यापर्यंत केला पोटी काय होता ह्या फाटल्या नरा असताना त्या सुदोन असता ह्या सुदोन असताना काय होता रकात चुरू उन्हा जाता आणि त्या मोरव्याच्या चान्स असता आता ह्या 2 दिवसा भितर आम्ही स्टिरॉइड देऊन सूद उन्हा केला नाहीतर त्या पूर्ती होऊन मरता आणि त्यांना डोळे दिसत नाही तसला एक पेशंट मी बघतलो आईलो तो एक वार आधी त्याचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही जाल्यार आता त्याच्या त्या डोलत नाही की त्या नर कैल्या होत्या त्या मरून गेला असा मिगे एक इन्सिडेंट सांगतो तुम्हाला एक संदर्भ एक दकलो जिल्गो येतो तिने बुगरी खेळताना एक चीक डोळ्यास लागून गेला आता केलाव जना पॅरेंट्स काय ते करतात तर लागतो कुठले कशालाच लागून गेलं म्हणून एक 2 मारवायच्या म्हणून असता तेव्हा भियोन नेकरा त्यांच्या आईशी बापसांचं सांगत नाही हिना केला तिकतांत हिने सांगितलं नाही त्या काय तर झाल्या त्या इन्फेक्शन भितर गेलेल्या होत्या आणि 2 दिवसांनी त्या इन्फेक्शन चढ झालं त्या मी काय ते केलो आता इन्फेक्शन एकदा डोळ्या भितर गेल्यावर आम्ही त्याचं ट्रीटमेंट द्या भारी कष्ट मी एक भारी नाव पावल्या आस्पत्रेत झाडलो आमच्या लागे ट्रीटमेंट ते चुकड करते जाल्यार त्या डोलो गेलो आणि त्याच्या ओटो 3 लाख रुपये गेली कित्या म्हटल्यार आता इन्फेक्शन भितर गेला अकस्मात 2 दिवस आधी
येतो तर आम्ही त्याचे डोळे उरव्या होत असो आणि खर्चो मस्त उन्या असतासो तसं नो नेकरांस लागतो कुठले येतो कुठले आम्ही त्यांचे शिवे घालायचे हा पुरा सोडून काही लागल्यांचा कसाल म्हणून एन्क्वायरी करवायचा एक अभ्यास ठेवल्यार ಬೇಗ ನೇಕರ ಕಸಲ್ ತರಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ असलं सांगतात. ಓಕೆ ಲೈಕ್ ಮಾಹಿತಿ आता प्रायदल्लंते डोळ्यांसून पाणी एक निरंतर होऊन उतारीत असतो आम्ही बघतलो असा हाच तुम्ही खेळ ट्रीटमेंट रेफर करता. अनेक इंगड कारण असा पाणी यायच्या एक दोन कारण मी सांगतो. आता इथे फोटोंत बघतले बरी तेही बघ एक मी एक ॲरो मार्क घातलो बघ तेही ह्या पापणी आणि आमच्या डोळ्याच्या पृष्ठभागास चूर गॅप असता त्या गॅप असतो कुठलं काय तर होता म्हटल्यार पाणी एक करेक्ट होऊन बाहेर धावायचा जागो इथे एक बाहेर धावायचा जागो असता एक माटो असता आणि एक ट्यूब असता त्या नाकाचं कनेक्शन असतं इथे पाणी पडलेलं असता येऊन ह्या ट्यूबा भितरसून जायचं. आता इथं गॅप असतो कुठलं काय तर होतं इथे सर पाणी जायत नाही तसं होऊन बाहेर पाणी येत असतं. आता असाला पेशंट आयल्यार इथे आम्ही कट करून एक चीक टाईट करतो कुठले त्यांचं डोळ्याच्या पाणी दावायचे चूर उन्हा होता. तसं अनेक कॉमन समस्या जनांस म्हटल्यार ह्या ट्यूबात ब्लॉक व्हायच्या ह्या ट्यूब ब्लॉक होताना काय तर करतो म्हटलं आम्ही एक दकले इथे रंध्र करून डोळ्यास आणि नाकाचं डायरेक्ट कनेक्शन देतो तेव्हा 95% पाणी येण्याच्या समस्या उन्हा होता. ओके ओके लाईक माहिती दिलं. आता ह्या दिसांत आम्ही चड ऐकलो असा तांबड्या दोळो त्या ಬಗ್ಗೆ कंजक्टिव्हिटीज आईज म्हणून सांगतो. आता त्या एक तांबड्या दोळो असलच आम्ही आता बघितल्यार आमच त्या एक कायले येताय ಕೆಲವು ಜನ तसं लेखतात जाल्यार बघतो कुठले आम्हास काही कंजंक्टिव्हायटिस येत नाही तसं होऊन आम्ही मस्त भिवून बघानात त्यांना डोळे डांपून तेवढी धावायच्या म्हणून अगत्य काही नाही. काय तर होतं म्हटलं डोळ्यांसून पाणी येतं नाही त्या पाण्यात व्हायरस असता नाहीतर बॅक्टेरिया असतात त्या पाणी अपाडव्या नाही का मग तसं होऊन कोणास कंजंक्टिव्हायटिस असता ती त्यांच्या डोळे अपाडल्यापर्यंत सॅनिटायझर यूज केल्यार चुकड तेव्हा आमच्या स्प्रेड होत नाही. ओके लाईक माहिती दिलं. डॉक्टर आता आम्ही यूट्यूबांत आम्ही एक व्हिडिओ बघतलो आता एक खाटी आणि पिन्न ಬಳಕೆ करून डोळ्यांसून धोंडे काढवे ते आता किडनीन धोंडे असेल म्हणके हा एक क्रम असाय आणि एक डोळ्यांत धोंडे हवे ते म्हणे एक असाय म्हणून आता डोळ्यांत धोंडे युट्यूबांत दाखवल्या बरी तसले धोंडे काही असत नाही. आता ಕೆಲವು ಜನ समासले देखील आम्ही डोळे क्लीन करूया म्हणून सांगून तसल्या जनाला गिदावून एक खाटी घालून भितूरसून धोंडे काढवायचे पुरा दाखवतात. जाल्यार आता एक आमच्या डोळ्याच्या कॅन्स देखील डोळ्या भितर गेल्यार आम्हास कळता डोळे करव्या सुरू होता तसं होऊन एक दकलो पूड देखील डोळ्यास गेल्यार आम्हास कळता तसं होऊन समासली जना माझ्या डोळ्या भितर धोंडे असतील म्हणून सांगून त्यांच्या लागी पुरा धावून ट्रीटमेंट घ्याव्या नाही का ती खाटी घालतात त्या खाटीन फंगस असतात नाहीतर चीक आमच्या पृष्ठभागाचं चूर खांडूक करून सोडतात सो असायला पुरा रिस्क असताना आम्ही त्या धाव्या नाही का. ओके लायक सलहे तुम्ही दिलं. आता आम्ही ऐकलं म्हणजे डॉक्टर पुनीत राजकुमार हेंते मरणानंतर त्यांनी त्यांचे 2 डोळे दान केले जातात आणि ह्या 2 डोळे 4 जनच दिले म्हणून सांगत आम्ही ऐकलं असं हे कसं साध्य. आता कॉर्निया म्हटलं तुम्हाला गोत्ता दाखवलं. आता हिंतू एक पुढल्या भाग असता एक फाटल्या भाग असता. ಕೆಲವು जणांचं खाली पुढल्या भागाच्या शीक असता ಕೆಲವು जणांचं खाली फाटल्या भागाच्या शीक असता तेव्हा आम्ही काय तर करतो पुढल्याच्या भाग काढून ह्या डोळे आम्ही कोणाच्या घेऊन असतो त्याच्या पुढला भाग मात्र देतो आणि फाटल्या भाग कोणास फाटल्या भागाच्या उपद्र असतात त्याच देतो असं करून ह्या 2 कॉर्निया काय असतात त्या 4 जणांचं दिल्या होता म्हणून सांगतो. डॉक्टर आम्ही आता फिल्मांत बघतलो असा जेव्हा असेल व्यक्ती तिने एक नेत्रदान करू येते हा एक साध्य आहे. आमच्या देशांत एक कानून असा हिंतू जीवी असली जना नेत्रदान करवाच्या बरी नाही कोण मरण असता 3 नेत्रदान करूया आणि गाईडलाईन्स काय तर मरण एक 6 घंट्यानंतर ह्या आमच्या कॉर्निया काय तर असतात त्या दान करूया म्हणून त्याला ह्या निर्बंध होऊन काही नाही. एकदी मी एक दकलो युवा मनुष्याचे एक ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्या नेत्र घ्याव्यासाठी गेलो होतो त्याचं मरण काही 24 घंटे झाले ते जाल्यार त्याच्या कॉर्निया भारी लायक होतं भारी हेल्दी कॉर्निया त्या डोळं आम्ही यूज करून अनेक क्लास घालू तसं होऊन 6 घंटे झाले आता डॉक्टरना असं सांगायचं नका दान करायचं नका म्हणून पुरा डोळे आमास अगत्य असतात तसं होऊन डोळे दान करायचं कोण असल्यावर दान करू होतो आणि त्याला एक तर बेक केला चुकोड. ओके नेत्रदान एक महादान म्हणून आम्ही सांगतो नाही. ओके लायक विचार आता डोळे म्हणून सांगते अति सूक्ष्म एक अंग
डोळ्यांत इंगड भाग असा ह्या इंगड स्पेशलिस्ट असा म्हणून आम्ही ऐकलो असा हे ते बघे माहिती देऊ होते वय आता एक डोळं म्हणून सांगतो कुठले आता बघा हा एक पुढला भाग ह्याच एक कॉर्निया स्पेशलिस्ट म्हणून असता इथे मी ग्लोकोमाच्या ಬಗ್ಗೆ तुम्हाला सांगितलं डोळे प्रेशर चेवढं होता त्या प्रेशर असो एक स्पेशलिस्ट असता मी गे ह्या एक मोतीबिंदू असा कॅटरॅक्ट ह्या मोतीबिंदूचो एक स्पेशलिस्ट असा म्हटल्यार आणि मी गे ह्या एक नर्व असा मी सांगितलं वय रेटिना म्हणून विट्रो रेटिना सर्जन म्हणून असता मी गे ह्या एक नर्व असा इथे फाटी ह्याचो एक स्पेशलिस्ट असा मी गे ह्या मास पुरा असता ह्याच्या स्क्विंट होता त्याचो एक स्पेशलिस्ट तसा होऊन पूरा स्पेशलिस्ट असल्यारो फर्स्ट आम्ही एक ऑफ्थॅल्मॉलॉजी आई सर्जन म्हणून करून ह्याच एक दखले स्पेशलायझेशन आम्ही करतो त्यास तुम्ही खैलो स्पेशलिस्ट म्हणून सांगून शोधत द्यायचे काय अगत्य नाही तुम्ही डायरेक्ट आई सर्जन लगी येवतो अगत्य पडल्यार मात्र आम्ही त्यास झाडतो केला पोटे अगत्य असत नाही चढीत एक 90% पेशंट्स पुरा जनरल आई सर्जन बुकतो सो तुम्ही माताहून करून घेवायचे अगत्य नाही आम्ही तुम्हाला समस्या ಇಲ್ಲ ಮನಕೆ तुम्ही स्पेशलिस्ट असं रेफर करतो ओके तुम्ही आता बोलताना स्क्विंट सर्जरी ಬಗ್ಗೆ बोललो ह्याच्या ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ देवोते स्क्विंट सर्जरी म्हटल्यार ಕೆಲವು जणांचं सर्जरी केलं नाही तर तोंदरो नाही म्हणून सांगतात जाल्यार आता नेकरांचं ಕೆಲವು इझोट्रोपिया म्हणून सांगतात म्हटल्यार एक डोळो भितर गेलो असं म्हणून आता तुम्ही लेखोता मासं दोन हात असत एक राईट हँड एक डावो हात आता उजव्या हातात किती आम्हाला शक्ती असता की त्यातलं आम्ही चेड यूज करवायचो तो उजवो तसं एक डोलो आमचो एक कडे गेलो म्हटल्यार ಕೆಲವುदा एक त्या मात्र डोलो आम्ही यूज करतो उपयोग करतो आणि एक डोलो आम्ही नेग्लेक्ट करतो तेव्हा ह्याच्या डेव्हलपमेंट होत नाही तसं होऊन चढीत होऊन नेकरांचं चढीत होऊन डोलो तेवणी होऊन वांकडो असता म्हटल्यार त्याचं सर्त करायचं चोकडो तेव्हा आमास दोनाच्या डोले डेव्हलपमेंट करेक्ट होता आणि एक विषय म्हटल्यार दोन डोले यूज केल्यार 3D इमेज घालायचा आता कोणास एक डोलो एकदा यूज करतात त्याच काय होता म्हटल्यार ह्या पुरा 2D बरी दिसता 3Dच्या केला क्लूज असतात मोनोक्युलर क्लूज म्हणून सांगतो त्या यूज करतात जाल्यार चढीत होऊन ह्यांचं 3D म्हणून दिसत नाही आम्हाच किती लायक दिसता एक आमच्या या तिकता लायक एक डोळे यूज करायचं दिसत ओके तर ह्याच एक चिकित्से ಮೂಲಕ समकರುವ साध्य सर्जरी करून घेऊ ओके आता एक व्यक्तीचं दोन डोळ्यांत एक डोळो दृष्टी कंप्लीट डाऊन असता म्हणलं की ह्या संदर्भात तो वाहन सोडवेते चुकता वय ಕೆಲವುದ एक डोलो घेऊन तो जन्मून असतात त्यास आम्ही ड्रायव्हिंग लायसन्स देतो जाल्यार त्या डोळ्याच्या दृष्टी करेक्ट होऊन असव लायक होऊन असव 6/9 हेवी मोटर व्हेकल्स असव आणि 6/12 असल्यार आम्ही लाईट मोटर व्हेकल्स असं लायसन्स देऊ ओके ओके आता स्मोकिंग नाहीतर धूमपान म्हणून सांगतो ह्या केल्यार हार्ट असं लिव्हर असं अंतू देहात इंगड भाग असं ತೊಂದರೆ असा म्हणून सांगतो तसंत आता डोळेस काहीतरी ತೊಂದರೆ व्हायचा चान्सेस आहे आता आमच्या डोळ्याचो रकात तो अगत्य असा सो स्मोकिंग करतो कुठल्या काय होतं रक्तांची शिरं पुराची के घट्ट होतात आणि रकात पास व्हायच्या पुरा उन्या होता तसा होऊन तुम्ही ह्या नर्व असताना आम्ही दाखवल्या बरी पार्टी त्यास उन्या रकात गातो कुठले त्या मोरव्याचे चान्स असतात आणि दृष्टी तुमची उन्या होता आणि कॅन्सर इंगड कॅन्सर असता त्या येवायचे चान्स असतात डोळ्यास ओके सो लायक माहिती दिलो तुम्ही डॉक्टर मनोहर प्रभू तुम्ही आज आमच्या स्टुडिओस येऊन ह्या डोळ्याच्या ಬಗ್ಗೆ ज्ञान आणि आम्ही डोळे कसं रक्षण करूवतो म्हणून त्या ಬಗ್ಗೆ विचार तुम्ही आम्हास वांटवलो तुम्हाला धन्यवाद आणि देव बरं करून म्हणून मागवीत असा त्याच्याने आधी तुमचे एक फॅमिली ते आम्ही एक पिक बघून येऊया हा एक चित्राच्या ಬಗ್ಗೆ सांगू होत्या या माझ्या थोरल्या बहिणीच्या वारडीके टायमर केलेलं बसवून असल्याची माझ्या अण्णा आणि अम्मा आणि ती साईड असं माझ्या भाऊजी आणि माझ्या थोरल्या बहीण आणि ते मी आणि माझ्या धाकल्या बहीण असं ह्या माझ्या कोडागून तो सेंड ऑफ दिलं ते ही पुरा माझ्या टीम फर्स्ट टीम काम करवायचे ओके तुमचे पिक्चर्स बघून आम्हाला भारी खुशी झाला तुमचे पुढले योजना निर्विघ्न होणं यशस्वी होऊन द्या म्हणून मी देवलागी मागवीत असा तुम्हाला धन्यवाद मला हे अवकाश दिला विश्व कोंकणी केंद्र शक्तिनगर आणि प्रतिबिंब ತಂಡಾस माझे धन्यवाद आणि वीक्षकांचं माझे धन्यवाद ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांचं धन्यवाद आणि देव बरं करून दे म्हणून सांगित सर्वे जन सुखिनो भवंतु